कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. सिंधुदुर्गातील दोडामार्गात युथ बीट्सच्या टीमला वाघाचं दर्शन झालंय. दोडामार्गच्या जंगलात फिरताना त्यांना हा वाघ दिसला. त्याचं दृश्य कैद केलंय निसर्ग अभ्यासक दर्शन वेंगुर्लेकर यांनी. सिंधुदुर्गातील वाघांच्या अस्तित्वासाठी जंगल जपणं ही आपली जबाबदारी असल्याची प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. पाहुयात सोशल मीडियावर धुमाकूळ घालणारा हा वाघाचा व्हिडिओ. अरे आतमधून घडलं. अरे आतमधून घडलं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.